हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सिंह या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओला सुरुवात करते. थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल की मी चालले मुंबईला. एकटीच जाते, सुयोग तर नाही जाते कारण की दोघांना जाणं शक्य नाही आहे. आणि खूप दिवसापासून माझं सुद्धा चाललं होतं, अगदी दसऱ्याच्या पण आधीपासूनच. दसऱ्याच्या पण नाही, गणपतीच्या आधीपासूनच की मुंबईला जायचं. पण एक एक सण आपले येतात, त्यामुळे सगळं राहून गेलं. पण आता फायनली तर जाणार आहेच. आज तो दिवस आलाय जायचा. आणि एकटी नाही जाणार आहे, तर आमच्या आईच्या शेजारीच सुर्वे काकी आहेत, तर त्यांची मुलं इथे आली आहेत साखरप्यामध्ये. म्हणजे साखरपा त्यांचं गाव आहे, तर ते सोबत आहेतच माझ्या. त्यामुळे पण मी आज जाते, कारण की घरी अगदी घरपर्यंतच सोबत मिळेल म्हणून. तर संध्याकाळची 5ची गाडी आहे, ते पण साखरप्यावरूनच. इकडून मला रिक्षाने जावं लागेल. मला म्हणजे हे येतीलच सोडायला. आणि आता जरा पॅकिंग चालू आहे. पॅकिंग तसं काल झालंच, पण थोडं थोडं आपलं काही नाही काय असतंच ठेवायचं. तर ते सर्व चालू आहे. जेवण आज लवकर करून घेतलंय, कारण नंतर मग धावपळ वगैरे नको. आणि जेवल्या निघायला पण नको, कारण 5ची गाडी आहे म्हटल्यानंतर 4 वाजता तरी निघायला लागणारच आहे. 4 4 पर्यंत, कारण रस्ते खराब आहेत पावसामुळे. त्यामुळे हळूहळू जावं लागेल. तर आता बसले पॅकिंग करण्यासाठी. सुयोग करतायत आणि गुरं सगळी आपली आलेत. माऊचा काय पत्ता नाहीये, माऊ भटकते बाहेर. तर इकडे पॅकिंग झालेलं आहे. एक सॅग आणि ही एक बॅग घेतली, म्हणजे ही बॅग डिक्कीमध्ये जाईल आणि ही सॅग माझ्या हातात राहील. जास्त असं हेवी काही नाही घेणार आहे, कारण की 8 दिवसाचाच प्रश्न आहे. थोडेफार कपडे आहेत आणि थोडंफार काय आहे सामान. आणि आज सकाळीच ते चहाची पात आणि अळूवडीचं पानं काढलेत. तर ती आता मला काय गुंडाळता येणार नाही, त्यामुळे सुयोग ते काम करतायत. तर असं सगळं थोडं थोडं गावची भेट घेऊन जाते. ते पण आपल्या बागेतलीच सगळी. दुसरं असं खाऊ वगैरे काय नाही, कारण मुंबईला काय सगळ्या गोष्टी मिळतात. आणि हल्ली पाऊस ना दुपारी 3 वाजता सुरुवात होते. ते अगदी साधा येत नाही, असा गडगडत वगैरे येतो. आता परतीचा पाऊस आहे, तर आवाज पण करतो, मध्ये चमकतं पण, त्यात लाईट पण गेलेली असते. असं सतत चालू आहे त्याचं पावसाचं. आता आज बघूया निघताना पडतोय का काय. आता ऊन पडलंय आणि दुपारी तो येणारच. कधी पाऊस जातोय असं झालंय आता, कारण शेतीचं पण नुकसान होत आहे. लोकांनी भात वगैरे कापून ठेवली आहेत, आणि पाऊस आला की मग ते सर्व त्यांना परत तेवढं झाकून ठेवायला लागतं. नाहीतर काय काय भिजून पण जात आहेत. त्या सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान होतंय पावसामुळे. हे काय घेऊन आलात तुम्ही? केळीचं? कशाला बांधायला? सुयोग माझ्याकडे रशी मागत होते, ते प्लॅस्टिकची जे आम्ही बाहेर बांधतो ती. पण म्हटलं राहू दे, कशाला एवढं सगळं. ते बघा तसं गुंडाळून ठेवलंय त्याने. दाखवा ते. चहाची पात, म्हणजे जे हिरवी गार आहेत ती आम्ही घेतोय. आणि काय काय खराब झाले ते टाकून देणं. खराब म्हणजे पावसामुळे ते हे झाले, जरा कलर चेंज झालेत त्याचे. चहाच्या पाती इथे अशा बांधून झाल्यात, आणि अळूवडीची पानं आता बांधतायत. त्यांचं काम म्हणजे एकदम सिस्टमॅटिक असतं. हे काय बोललं? केळीचे ह्याच्याने का बांधलंय ते? ह्याला काय म्हणतात? सोपाटना ना. हा. आणि ह्याची पानं बघा, अळूवडीची केवढी मोठी मोठी झालीत. आम्ही करेन म्हटलं, नंतर मग हे बोलले राहू दे, आता कशाला करतेस, आता घेऊनच जा. आणि तिकडे काय ते करून का. ते आणलंय केळीचं पान मोठ्याच्या मोठं. त्याच्यात आता कसं गुंडाळणार आहे ते बघूया, त्यांनाच माहिती. कारण हे पण मी बॅगेतच टाकणार आहे, हातात काय घेणार नाही. पान मोडू दे ना, पान कशा हवंय आपल्याला. ते फक्त व्यवस्थित राहायला पाहिजे अळूची पानं, म्हणून केळीचं पान गुंडाळ. आणि त्याला आता दोराने बांधून टाक. तर इकडे बांधून झालंय, आणि केळीच्या ह्याच्यानेच बांधले, अगदी जुन्या पद्धतीसारखं आहे ना. म्हणजे पूर्वी लोक अशी बांधायची गावची भेट देताना. तर जेवण वगैरे झालंय आमचं, आणि जरा वेळ आले गोठ्यामध्ये गाई ना बघायला. गाई सगळं आपलं शांत बसले. डॉलीला काही जागा नाही बसायला. हे बघा एवढा गॅप ठेवून, आणि ती उभीच आहे. तिकडे गुरं म्हणते ते आहेत बकऱ्या. कोंबडी बसले रोवणीला. ही बसली होती, तू उभी राहिली आता लगे.
जरा आराम करते आणि नंतर उठणार, कारण जायचा टायमिंग होईल. 8 दिवस आता बघूया. गुरांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. सुयोग करतील की नाही माहीत नाही. त्यांना वेळ पण मिळाला पाहिजे तेवढा, कारण आता ते एकटेच आहे. त्यांना नाश्त्याची वगैरे अशी सोय केली आहे. आंबोळीचं पीठ वगैरे तयार केलं आहे, जेणेकरून ते करतील आणि चटणी पण रेडी ठेवली आहे. घराला ऑमलेट पाव वगैरे ते खातील आणि जेवणाचं काही टेन्शनच नाही. जेवणाचं तर काय घरी जातील जेवायला. पण नाश्ता कसा सकाळ सकाळ लागतो त्यांना, त्यामुळे त्याची सोय वगैरे केलेली आहे. पण आता व्हिडिओचं बघूया. गुरांचे व्हिडिओ ते करायला मिळाले तर करतील, नाही तर नाही करणार. मग 8 दिवसानंतर आपण आपली गुरं, मांजर ह्या सगळ्या गोष्टी बघूया. रुटीन चालू होईल नंतर कामाचं. आणि मुंबईचे व्हिडिओ जेवढे बनवता येईल तेवढे मी बनवेन. कुठे कुठे जाईन तर एवढा काय फिरत बसणार नाही आहे, पण बघू जसं मला बनवायला मिळेल तसं मी बनवेन. माऊ आली आता घरी. 3 वाजलेत. सकाळी 6:30ला बाहेर पडलेली, आता 3 वाजता आलेली. बाहेर आवाज ऐकते, गडगडायला लागलाय. बाहेर झाली आहे पावसाला सुरुवात आणि रोजचा टायमिंग आहे 3 वाजता गडगडणं. आणि इकडे सगळं ना रान साफ करायला झालं आहे. पण यांना म्हटलं तुम्ही आता काय करू नका, मी 8 दिवसानंतर आली की मग थोडं थोडं करू, कारण एकट्या माणसांना एवढं शक्य नाही घरातलं करून बाहेरचं करायला कामं. ते बघा सगळं रान वाटलं. थोडं थोडं आम्ही केलं आहे साफसफाई. बघ जेवढं जमेल तेवढं. मखमली ज्या होत्या त्या पण सगळ्या काढून टाकल्या, म्हणजे सुकल्या म्हणून काढून टाकल्या. आणि इथे आता फक्त तुळस आहे. इथे समोर मखमली होत्या त्या पण काढल्यात. पण आता सकाळच्या वेळेस ऊन असतो म्हणून थोडं थोडं काम आमचं राहिलंय. भाजी तर आता काहीच नाही आपल्याकडे. नवीन आणलेलं बियाणं पेरायचे आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारचे आणले, जेवढी आता होती तेवढी. आणि आमच्याकडे बियाणं तयार पण झाली आहेत, जी आपण आधी भाजी पेरली होती त्याची. पण आता एवढ्यात पेरत नाही आहे, कारण की पावसाचं काय बघतात आहे, रोजच असतो, तर पेरून उपयोग काय आहे. सगळं ते कुसूनच जाणार. म्हणजे ज्या बिया आपण रुजत घातल्या आहेत, पालाभाजी काय पेरली आहे, ते सगळं कुसून जाणार. म्हणून आम्ही पाऊस कधी जातो याची वाट बघतोय. पुळीत सुद्धा आम्हाला लावायचं आहे, पण या पावसामुळे काही शक्य होत नाही. तर बघूया कसं कधी काय. आता आल्यावरच सगळं करीन. आणि एक साईडला मी इथे बेसनचा पोळा करते, डब्यात घेऊन जायला. मला तास 1.5 तास अजून आहे ना, तर आताच करून ठेवते, म्हणजे छान गार होईल. आणि तो 1-2 सुयोगनं करून ठेवते रात्रीसाठी. तशी भाजी आहे दुपारची, पण ते पण करून ठेवते, म्हणजे त्यांना रात्री परत करायला नको. गरम केलं की झालं, जेवले ते. इथे बनवते बेसनचा पोळा. लाईट गेली आहे. ते सुयोग गाईंचं दूध काढायला घेतलंय आज थोडं टायमिंगपेक्षा लवकर, कारण ते मला सोडायला येणार आहेत साखरप्यात म्हणून. दूध काढलं की गाईंना चरायला सोडायला मोकळं. तर तिघांचं पण दूध काढून घ्यायचे, त्यात ती वासरं पण लुचवायचे. वेळ जातो बराच म्हणून थोडं लवकर घेतलंय दूध काढायला. खरं तर हा टायमिंग नाही दूध काढायचा, पण बाहेर जायचं म्हटलं तर 1 दिवस बाहेर जायचं, म्हणजे मला त्यांना सोडायला यायचं आहे म्हणून 1 दिवस ते लवकर करते. कारण ह्यांना लुचवण्यामध्ये टाइम भरपूर जातो. नुसतं दूध काढायचं असेल तर काय नाही, ते पटकन होऊन जातं. चिंगी इथे उड्या मारते. फायनली निघाले. आणि माऊ आतमध्ये. आता माऊ बाहेर निघताना बरोबर हे केलं, म्हणजे बॅगेला पकडते. आणि बाहेर रिक्षा थांबली. ओरडते. मला आधी कळत नव्हतं, पण मी विंडो सगळ्या लावून घेतल्यात, कारण की लाईट अजून आली नाहीये म्हणून. इकडे माऊ ओरडते. आणि इथे बाबीला बांधलंय. हा लावते, चल. समोर थांबली रिक्षा. चला आता आम्ही निघालो मॅडमला सोडायला. आणि आमचे मॅडमला सोडायला मित्र भाऊ आले पुण्याला. पाऊस आता येणार नाही वाटतं ना. सकाळचा मुंबईला नसतो.
इकडे आपल्या हायवेचं काम चालू आहे. रत्नागिरी कोल्हापूर. आम्ही साखरपात तिट्याजवळ बस काय अजून आली नाहीये. 5:15 पर्यंत येईल. तर आता 5:02 झाले. आम्ही आपलं लवकर जरा पोचलो, कारण इकडचा अंदाज नाहीये साखरप्याचा. आम्ही दाभोळ्यातनं पकडतो, पण आमच्या शेजारचे ते इकडे साखरप्यात राहतात आणि इथूनच त्यांनी बस इकडूनच बुकिंग आहे त्यांचं. त्यामुळे मग मी सुद्धा इकडेच आले. नाहीतर मग दाभोळ्यातून वगैरे 5 वाजता, 5 म्हटलं तरी त्या 5:15 5:30 येतातच. बसचं लक्झरीचं तसंच असतं. तर सुयोग गेले तर आता पाणी आणायला. मी म्हटलं एक पाणी, थंडा बॉटल आणि काहीतरी खायला आणा. खायला म्हणजे असंच वेफर वगैरे. गाडीत बसून पाणी वगैरे मी काही जास्त पीत नाही ट्रॅव्हलिंग करताना. मला एक थंडा लागतो, कारण की जरा बरं वाटतं ते, म्हणजे ते प्यायला. तर पुढचं पुढे बघू. आणि इथे समोरच आहे संकेत हॉटेल, फॅमिली रेस्टॉरंट आहे. सुयोग तिकडे दुकानात ते सांगितलं ते घेत आहेत. मी ऑटोमध्येच बसते आहे, कारण की बाहेर तिथे उभं राहून सगळं धूळ होते, म्हणून इथेच बसते. ते घेऊन आले. हा बस झालं. असंच आपल्या तोंडात टाकायला हवं. हा आहे साखरपात तिटा. बरोबर आमच्या इथून 15 ते 16 किलोमीटरवरती आहे हा. आणि हा इकडे राईटला रोड गेला आहे. हा साखरपा स्टँड, ST स्टँड. आणि हा राईटला रत्नागिरी. आणि इकडे सरळ कोल्हापूर. आणि इकडे हा वर रोड गेलाय तो देवरुख या साईडला. प्रज्ञा गाडीमध्ये बसले बघा. गाडी जरा लेट झाली. आता वाजले 6. पोचल्यावरती फोन करेल डायरेक्ट. येऊ निघू का की थांबू? निघू. तरी म्हटलं फोन नाही होतो.